नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमी या देशातल्या सर्वात मोठ्या टेस्ट प्रिपरेशनमधील ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी भूषण धूत आपलं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की आपली इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनची फार मोठी एक सिरीज आपण चालवलेली आहे. मागच्या 2 आठवड्यापासून आपण त्याच्यावरती वर्क करत आहोत. तर त्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो, आजचं आपलं जे काही लेक्चर आहे सो ते शेवटचं लेक्चर राहणार आहे इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन या मॉड्यूलवरती. यानंतर आपण मग थोडे मेंटल ॲबिलिटीच्या लेक्चर्सला सुरुवात करूयात. तर आतापर्यंत कोणत्या टॉपिक आपले संपलेले आहेत. सो आपण डिसिजन मेकिंग पूर्णतः संपवलेलं आहे. त्यानंतर काय तर इंग्लिश कॉम्प्रिहेन्शनसुद्धा तुमचा सिलेबसचा टॉपिक आता पूर्णतः एंड होतो आहे आज. आणि याच्यानंतर मग आता आपण मेंटल ॲबिलिटी, क्रिटिकल रिझनिंग म्हणजे त्याला आपण गृहीतके, निष्कर्ष, लॉजिकल रिझनिंग या भागावरती आणि तसेच हे मराठी कॉम्प्रिहेन्शन वगैरे या पार्टल्यानंतर आपण स्टार्ट करूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपली हे जे काही आजचे नोट्स आहेत हे तुम्हाला कुठे भेटतील तर या PDF फॉर्मॅटमध्ये तुम्हाला t.me/csat_bhushan हे जे माझं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला इथे तुम्हाला या नोट्स भेटणार आहेत. तर त्या नोट्स ज्या आहेत त्या अपडेट करून घ्या आणि यातनं आपण आता नंतर तुम्हाला आणखी पण काही डिफरंट पॅसेजेस आहेत वगैरे वगैरे हे सुद्धा तिथे तुम्हाला स्टडी करायला भेटतील. ओके, अगेन मॅथ्स रिझनिंगच्या सुद्धा नोट्स आहेत बऱ्याच, त्यासुद्धा तुम्हाला तिथे भेटणार आहेत. ओके, तर मित्रांनो चला सो पॅसेज घेऊयात. अगेन आपलं सेकंड लेक्चर आहे. मागचं पण लेक्चर टफ पॅसेजचं होतं. हे सुद्धा लेक्चर जे आहे ते टफ पॅसेजवरती आधारित आपलं राहणार आहे. तर बघा काय पॅसेज नंबर 1, टुडेज डेव्हलपिंग इकॉनॉमीज यूज मच लेस एनर्जी पर कॅपिटा दॅन द डेव्हलप कंट्रीज. तर आजच्या सध्याच्या डेव्हलप इकॉनॉमीज आहेत त्या डेव्हलप कंट्रीपेक्षा त्यांचं जे काय पर कॅपिटा कन्झम्पशन जे आहे, बरोबर. सो डेव्हलपिंग इकॉनॉमीजचं आहे ते डेव्हलप इकॉनॉमीजपेक्षा काय कमी आहे. ओके, सो कशा प्रकारे युनायटेड स्टेट did similar income showing the potential of low carbon growth. सो युनायटेड स्टेट जे आहेत तर तो काही लो कार्बन ग्रोथचं त्याच्यामध्ये काय पोटेन्शियल आहे. एडॅप्टेशन अँड मिटिगेशन नीड्स टू बी इंटिग्रेटेड विथ द क्लायमेट स्मार्ट डेव्हलपमेंट. तो म्हणतो की एडॅप्टेशन जे आहे आणि त्याचं मिटिगेशन आहे. सो नवनवीन जे डेव्हलपमेंट स्ट्रॅटजी, सो नवनवीन क्लायमेटच्या अनुषंगाने बेटर डेव्हलपमेंट स्ट्रॅटजी आहेत त्याचा आपण उपयोग केला पाहिजे आणि त्याला इंटिग्रेट केलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपलं रेझिलियन्स जे आहे, बरोबर ना. सो हे जर वाढत तर रिड्युसेस द फर्दर ग्लोबल वॉर्मिंग काय होणार, कमी होणार. सो इम्प्रूव्हिंग डेव्हलपमेंट आउटकम्स आणि त्यामुळे काय होणार, डेव्हलपमेंट आउटकम्स वाढतील. सो इन जनरल कदाचित क्लायमेट चेंजच्या बद्दल हा पॅसेज असावा असं एक काहीतरी कॉन्टेक्स्ट आपल्या माइंडमध्ये तयार होतोय. ॲडॅप्टेशन अँड मिटिगेशन मेजर्स कॅन ॲडव्हान्स द डेव्हलपमेंट, प्रॉस्पेरिटी अँड केस द इन्कम, फॉस्टर बेटर इन्स्टिट्यूशन. सो ॲडॅप्टेशन आणि मिटिगेशनचे जे काही एफर्ट्स आहेत ते काय करू शकतात, तुमची डेव्हलपमेंट, प्रॉस्पेरिटी आणि इन्कम काय करू शकतात, वाढवू शकतात. ओके, हां. सो अ हेल्दियर पॉप्युलेशन लिव्ह इन अ बेटर बिल्ड हाऊसेस. सो हेल्दियर पॉप्युलेशन जी आहे ती चांगल्या घरामध्ये बेटर बिल्ड हाऊसेस, ओके, विथ असेस टू द बँक लोन्स आणि सोशल सिक्युरिटी इज बेटर इक्विप टू डील विथ द चेंजिंग क्लायमेटिक कॉन्सिक्वेन्सेस. सो ही काय असते, क्लायमेट कॉन्सिक्वेन्सी जास्त बेटरली काय असते, इक्विप्ड झालेली असते. ओके, सो आणि ती जी पॉप्युलेशन असते ती कशी असते, हेल्दियर असते. ओके, हां. ॲडव्हान्सिंग रोबस्ट अँड रेझिलियंट डेव्हलपमेंट पॉलिसीज दॅट प्रमोट द ॲडॅप्टेशन इज नीडेड टुडे. ओके, सो ॲडव्हान्सिंग रोबस्ट रेझिलियन्स डेव्हलपमेंट पॉलिसीज जे आहेत, ओके, सो त्या काय करतात, प्रमोट ॲडॅप्टेशन इज नीडेड टुडे बिकॉज चेंजेस इन क्लायमेट ऑलरेडी बिगन. कारण क्लायमेटमध्ये चेंज काय ऑलरेडी सुरुवात झालेली आहे आणि ते आणखी वाढणारच आहे. द स्प्रेड ऑफ इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी हॅज ऑलवेज इंटरव्हीन. सो इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी आहे इंटरव्हीन विथ द ॲडॅप्टेशन टू चेंजिंग कंडिशन. सो इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी जी आहे ती नेहमी काय आहे, इंटरव्हीन झालेली आहे क्लायमेट चेंजिंग इकॉलॉजिकल कंडिशन. बट ग्रोथ हॅज अल्टर्ड द इन्व्हायरमेंट अँड इन्व्हायरमेंटल चेंज ॲसिलरेटेड. ओके, सस्टेन ग्रोथ अँड ॲडॅप्टिलिटी डिमांड्स ग्रेटर कॅपॅसिटी टू अंडरस्टँड अवर एन्व्हायरमेंट. सो सध्या काय म्हणतो की सस्टेन ग्रोथ जे आहे, ॲडॅप्टिलिटी जी आहेत वगैरे, बरोबर ना. सो याची कॅपॅसिटी आहे ही आपल्या इन्व्हायरमेंटला अंडरस्टँड करायला काय होतं, जास्त बेटर होते. जनरेट न्यू ॲडॅप्टिव्ह टेक्नॉलॉजीज अँड प्रॅक्टिसेस. सो सध्याच्या काय नवीन ॲडॅप्टिव्ह टेक्नॉलॉजीज आणि प्रॅक्टिसेस जे आहेत, ओके, ते वाईडली काय सोसायटीमध्ये डिफ्यूज केलेले असतात. ॲज इकॉनॉमिक हिस्टोरियन्स हॅज एक्सप्लेन. सो इकॉनॉमिक हिस्टरी एक्सप्लेन केलं, मच ऑफ द ह्युमन काइंड्स क्रिएटिव्ह पोटेन्शियल
सो ह्युमन काइंडचं जे काही क्रिएटिव्ह पोटेन्शियल जे आहे हॅज डायरेक्टेड ॲट द अडॅप्टिंग चेंजिंग वर्ल्ड. सो यांनी डायरेक्ट केलेलं आहे वर्ल्डला चेंज करण्यासाठी. बट द ॲडॅप्टेशन कॅन नॉट कोप अप विथ ऑल इम्पॅक्ट्स रिलेटेड टू द क्लायमेट चेंज. परंतु हे जे काही ॲडॅप्टेशन आहे सध्या आपले आपण ॲडॅप्टेशन काय करतोय, सो चेंज करतोय बरोबर आहे. सो ते अगेन तो म्हणतोय की तो काय प्रत्येक याच्यासोबत कोप अप करू शकेल असं नाही आहे बरोबर आहे. मग आता बघा कोप अप करू शकेल प्रत्येक चेंजसोबत असं म्हणता येणार नाही. स्पेशली अ लार्जेस्ट चेंजेस अनफोल्ड इन अ लॉंग टर्म. स्पेशली काय, सो लार्जेस्ट चेंजेस जे लॉंग टर्ममध्ये मोठे चेंज होणार आहेत तर ते फक्त ॲडॅप्टेशनवर करू शकत नाही. कंट्रीज कॅन नॉट ग्रो आउट ऑफ harm's way. Okay, countries cannot go out of harm's way fast enough to match changing climate. Okay, so again changing climate जो आहे त्याच्याशी त्याला काय केलं पाहिजे, फास्ट इनफ टू मॅच केलं पाहिजे. अँड सम ग्रोथ स्ट्रॅटजीज, आणि काही ज्या ग्रोथ स्ट्रॅटजीज आहेत. ओके, सो वेदर ड्रिवन बाय द गव्हर्नमेंट ऑर मार्केट, सो ज्याची काही मार्केट आणि गव्हर्नमेंटने काय केलेले आहेत, ड्रिवन केलेले आहेत. कॅन ऑल्सो ॲड टू द व्हर्नेबिलिटी पर्टिक्युलरली इफ जर आपण काय केलं, जर गव्हर्नमेंटच्या काही स्ट्रॅटजीज आहेत त्या जास्त मार्केट ओरिएंटेड जर असल्या तर त्याच्यामुळे सुद्धा काय आहे, आपण नॅशनल रिसोर्सेस काय करतो, एक्सप्लॉइट करतोय. सो नॅशनल रिसोर्सचं काय करतो, एक्सप्लॉयटेशन करतोय. आणि मग एक्सप्लॉयटेशन केल्यामुळे आणखी काय होणार, त्यामुळे काय होऊ शकतो, व्हल्नरॅबिलिटी किंवा काय चिंता जी आहे ती आणखी काय होऊ शकते, वाढू शकते. ओके, सो इतकं काही आयडिया क्लिअर होत नाही. म्हणजे एक इन्व्हायरमेंट चेंज, क्लायमेट चेंजबद्दल हा पॅसेज आहे ना, म्हणतो की नवनवीन टेक्नॉलॉजी आणल्या पाहिजेत आपण. सो इन जनरल कोप करण्यासाठी येणारं जे काही जग आहे तो चिंता व्यक्त करतोय फ्युचरबद्दल. तर क्लायमेट चेंज होईल, मग बऱ्याच गोष्टी चेंज होतील, मग आता कशा इफेक्ट करतायत ते तो सांगतोय. अंडर सोव्हिएट डेव्हलपमेंट प्लॅन, सोव्हिएत युनियनच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये इरिगेटेड कॉटन कल्टिवेशन एक्सपांडेड इन अ वॉटर स्टेट सेंट्रल एशिया. सो वॉटर स्ट्रेस जिथे ऑलरेडी काय होते, पाण्याची काय होती, कमी होते, त्या सेंट्रल एशियामध्ये काय, सो कॉटनचं काय कल्टिवेशन झालेलं आहे. आणि लेट टू अ नियर डिसअपिअरन्स ऑफ अरल सी. आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की अरल समुद्र जो आहे तो जवळपास काय झालेला आहे, नाहीसा झालेला आहे. थिटनिंग द लाईव्हलीहूड ऑफ अ फिशरमॅन. आणि त्याच्यामुळे काय होतं, अनेक जे मासेमार लोक आहेत, हर्डर्स आहेत, फार्मर्स आहेत, यांचं लाईव्हलीहूड काय धोक्यात आलेलं आहे. अँड क्लिअरिंग द मॅनग्रोव्ज द नॅशनल कोस्टल बफर्स अगेन्स्ट स्टॉर्म सर्जेस. आणि मॅनग्रोव्ज जे आहेत, क्लिअरिंग द मॅनग्रोव्ज जे आहेत, आणि नॅशनल कोस्टल बफर्स बरोबर आहे ना, सो स्ट्रॉम जे आहेत, सो यांनी सुद्धा सर्च केलेलं आहे टू मेक वे फॉर इंटेन्सिव्ह फार्मिंग अँड हाऊसिंग डेव्हलपमेंट. सो इंटेन्सिव्ह फार्मिंग आहे, हाऊसिंग डेव्हलपमेंट आहे, याच्यासाठी सुद्धा काय केलेलं आहे, मोठ्या प्रमाणात वर्क करण्याची काय तिथे काय केलं आहे, या गोष्टी झाल्यामुळे ओके, सो मोठ्या प्रमाणात इफेक्ट आपल्याला झालेला आहे. सो त्याच्यामुळे काय झालेलं आहे, किंवा मोठ्या हाऊसिंग प्रोजेक्ट वगैरे आहेत, त्याच्यामुळे काय फिजिकल व्हल्नरॅबिलिटी ऑफ कोस्टल, सो जे काही किनारी प्रदेश आहेत, सो किनारी प्रदेश जे आहेत, सो गयाना आणि लुसिनियामधील ते सुद्धा काय धोक्यामध्ये आलेले आहेत. ओके, सो असा हा काही चिंता व्यक्त करतोय, इन्व्हायरमेंट बेस्ड पॅसेज आहे हा. ओके, हां. सो विच ऑफ द फॉलोइंग ग्रोथ कंडिशन ऑफ ग्रोथ कॅन ॲड व्हल्नरॅबिलिटी. कोणत्या कोणत्या गोष्टी व्हल्नरॅबिलिटी कोणत्या कोणत्या गोष्टीमुळे वाढू शकते. वेन ग्रोथ ऑपोजिट टू एक्सेसिव्ह एक्सप्लॉयटेशन ऑफ मिनरल रिसोर्सेस इन फॉरेस्ट. बरोबर आहे, त्याने मेन्शन केलेलं की फॉरेस्ट मिनरल रिसोर्सेस वगैरे त्याचं एक्सप्लॉयटेशन आहे, हे होऊ शकतं. एक्सप्लॉइट नॅशनल रिसोर्सेस बघा आलेलं आहे, ओव्हर एक्सप्लॉयटेशन ऑफ द व्हल्नरॅबिलिटी, ओव्हर एक्सप्लोरेशन ऑफ मिनरल रिसोर्सेस. वेन ग्रोथ ब्रिंग्स चेंज इन ह्युमन क्रिएटिव्ह ह्युमनच्या क्रिएटिव्ह पोटेन्शियलमुळे म्हणता येईल का आपल्याला, नाही. वेन ग्रोथ इज इन्विसेज ओनली फॉर प्रोव्हाइडिंग हाऊस अँड सोशल सिक्युरिटी. फक्त ग्रोथकडे, हाऊस अँड सोशल सिक्युरिटीकडे बघण्याकडे बघता येईल तेव्हा, सो हे पण म्हणता येईल का आपल्याला, नाही. वेन ग्रोथ ऑपोजिट इम्पेसाइज ऑन फार्मिंग ओनली. सो फक्त शेतीवरती लक्ष दिल्यामुळे काय होतं आहे, जेव्हा जेव्हा काय होते ग्रोथ वाढते बरोबर आहे ना. सो टिम्पेसन फार्मिंग ओनली तेव्हा ग्रोथ होते, तेव्हा काय होते व्हल्नरॅबिलिटी ॲड होते. अगं हे पण इतकं त्याच्यामध्ये प्रॉपरली होणार नाही, म्हणून याचं उत्तर काढणार पर्याय क्रमांक 1 ए ओनली. सो व्हॉट इज आन्सर ऑप्शन नंबर 1. हां, व्हॉट डो लो कार्बन ग्रोथ. सो कशामुळे लो कार्बन ग्रोथ म्हणजे काय, हे कोणता असं आपल्याला सांगतोय की लो कार्बन ग्रोथ म्हणजे काय. तर आता बघा यांनी मेन्शन केलेलं आहे की US डिड द सिमिलर इन्कम्स शोईंग पोटेन्शियल फॉर लो कार्बन ग्रोथचं त्यांनी काय सांगितलेलं आहे, पोटेन्शियल सांगितलेलं आहे की लो कार्बन ग्रोथ त्यामध्ये होऊ शकते. पण नेमकं अगर जर तुम्ही पुन्हा पॅसेज वाचला तर लो कार्बन ग्रोथ काय आहे हे आपल्याला कुठेही माहिती पडत नाही. ओके, सो मोर एम्फेसिस ऑन यूज ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. कुठेच मेन्शन केलेलं नाही की एम्फेसिस ऑन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस म्हणजे लो कार्बन ग्रोथ आहे. लेस एम्फेसिस ऑन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर अँड मोर एम्फेसिस ऑन ॲग्रिकल्चर सेक्टर. सो मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरवरती कमी एम्फेसिस आणि अगेन ॲग्रिकल्चर सेक्टर मॅन्युफॅक्चरवरती कमी असं कुठंच मेन्शन केलेलं नाही आहे. सो हे पण काही लो कार्बन ग्रोथचा एम्फेसिस कुठे मेन्शन करत नाही आहे. स्विचिंग फ्रॉम मोनोकल्चर प्रॅक्टिस टू मिक्स फार्मिंग. मिक्स फार्मिंगचा सुद्धा कुठेही उल्लेख नाही की मोनोकल्चर टू मिक्स फार्मिंग म्हणजे लो कार्बन ग्रोथ आहे. कार्बन ग्रोथ त्यामुळे काय होते, कमी होते, याचा सुद्धा कुठे उल्लेख केलेला नाही आहे.
लेस डिमांड फॉर गुड्स अँड सर्व्हिसेस, गुड्स अँड सर्व्हिसची काय कमी डिमांड असली पाहिजे. ओके, सो गुड्स अँड सर्व्हिसेसचे डिमांड कमी झाली पाहिजे. आणि त्याचा अर्थ ठीक आहे, यांनी मेन्शन केलेलं आहे की आपल्याला अनुकूलनशील तंत्रज्ञान असलं पाहिजे किंवा कमी आपले वापरा, पण याचा अर्थ लो कार्बन ग्रोथ होतं हे कुठेही आपल्याला माहिती पडत नाही. सो म्हणून त्याचं उत्तर काय येणार, नन ऑफ द अबो इम्प्लाइज द लो कार्बन ग्रोथ. पुढीलपैकी कोणताही मुद्दा हे तुम्हाला लो कार्बन ग्रोथ एक्सप्लेन करत नाही. नेक्स्ट 3 बघूयात. विच ऑफ द फॉलोइंग कंडिशन आर नेसेसरी फॉर सस्टेनेबल इकॉनॉमिक ग्रोथ. इकॉनॉमिक ग्रोथ जी आहे ती सस्टेनेबल होण्यासाठी, सो सस्टेनेबल इकॉनॉमिक ग्रोथ करण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या कंडिशन्स काय आहेत, नेसेसरी आहेत. ओके, सो कोणत्या कंडिशन नेसेसरी आहेत की तुमची इकॉनॉमिक ग्रोथ काय सस्टेनेबल असली पाहिजे. स्प्रेडिंग इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी मोर, येस बरोबर आहे की इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी जी आहे ती सगळीकडे हे झाली पाहिजे, बरोबर आहे ना. हां. देन पॉप्युलरायझिंग स्प्रेडिंग अडॉप्टिव्ह टेक्नॉलॉजी वाईडली, येस अडॉप्टिव्ह टेक्नॉलॉजी पण वाईडली केल्या पाहिजेत. इन्व्हेस्ट इन रिसर्च अँड एस्टॅब्लिश मिटिगेशन टेक्नॉलॉजी, येस इन्व्हेस्टमेंट ऑफ रिसर्च अँड मिटिगेशन, या सगळ्या गोष्टी जर का तुम्ही बघितल्या तरी बघा त्याने म्हणते ना. सो बघा, हेल्दियर पॉप्युलेशन, लिव्हिंग इन बेटर हाऊसेस, ॲक्सेस टू द बँक अकाउंट, सोशल सिक्युरिटी, हे सगळ्यामध्ये काय येतं. सो याचाच अर्थ होतो स्प्रेडिंग ऑफ इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी. ॲडॉप्टिव्ह टेक्नॉलॉजी वाईडली बघा त्याने मेन्शन केलेलं आहे. स्मार्ट ॲडॅप्टेशन अँड मिटिगेशन नीड इंटिग्रेटेड क्लायमेट स्मार्ट डेव्हलपमेंट स्ट्रॅटजी टू इंक्रीज रेझिलियन्स फर्दर ग्लोबल वॉर्मिंग, बरोबर आहे. ॲडॅप्टेशन मिटिगेशन मेजर्स डेव्हलपमेंट प्रॉस्पेरिटी रेज इन्कम अँड फॉस्टर इन्स्टिट्यूशन. सो अगेन अ हेल्दियर पॉप्युलेशन, त्यानंतर त्यांनी कॉन्सिक्वेन्सेस त्यांनी सांगितलेले आहेत वगैरे, बरोबर ना. सो अगेन इथे जर का तुम्ही बघितलं तर या जे सगळे जे हे आहे, बरोबर ना, सो त्या सगळ्या गोष्टी त्याला काय करतात, मदत करत आहेत. ओके, सो मग आता इथे आन्सर काय होणार. सो पर्याय क्रमांक काय 4 होईल, ABC. सो ABC, सो आन्सर ऑप्शन नंबर 4. देन विच ऑफ द फॉलोइंग इन्फरन्सेस कॅन बी मेड फ्रॉम द पॅसेज. दिलेल्या परिच्छेदावरून कोणते अनुमान निघू शकतो. सो व्हॉट ऑफ द इन्फरन्सेस कॅन बी आपण काढू शकतो. रेनफेड क्रॉप शुड नॉट बी कल्टिवेटेड इन इरिगेटेड एरियाज. इरिगेटेड जे काही एरियाज आहेत त्याच्यामध्ये रेनफेड क्रॉप्स जे आहेत ते कल्टिवेट करायला नको आपण. सो रेनफेड क्रॉप्स इरिगेटेड एरियामध्ये सो डायरेक्ट कल्टिवेटच करायला नको असं आपण काही भाष्य करू शकतो का. ठीक आहे, त्यांनी ते धोक्यात आलेलं असं त्यांनी अरल समुद्राचा काय उल्लेख केला आहे, पण याचा अर्थ असा नाही होत की तुम्ही त्यांनी कुठं म्हटलं नाही की रेनफेड क्रॉप त्यामध्ये इंटिग्रेटच करू नका म्हणून. सो हे काय होणार, चुकीचं होईल. फार्मिंग अंडर वॉटर डिफिशियंट एरिया शुड नॉट बी द पार्ट ऑफ. सो फार्मिंग जे आहेत, ओके, सो वॉटर डिफिशियंट जिथे पाण्याची काही कमतरता आहे अशा एरियामध्ये फार्मिंग हा डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजीचा पार्टच असायला नाही पाहिजे. म्हणजे जिथे पाण्याची कमी तिथे फार्मिंग तुम्ही करूच नका. ठीक आहे, त्याला इफेक्ट पडला वगैरे, पण याचा अर्थ फार्मिंग करूच नका एकदम असं निश्चित आपण विधान त्यामध्ये घेऊ शकत नाही. म्हणून फार्मिंग अंडर द वॉटर डिफिशियंट एरिया शुड नॉट बी द पार्ट ऑफ डेव्हलपमेंट स्ट्रॅटेजी, हे सुद्धा होणार नाही. सो दोन्ही विधाने काय होतील, पर्याय क्रमांक 4 ऑप्शन नंबर 4, नीदर ए नॉर बी. देन नेक्स्ट क्वेश्चन नंबर 5 घ्या, प्रश्न क्रमांक 5. कन्सिडर द फॉलोइंग अजम्पशन्स. सो पुढीलपैकी कोणती गृहीतके योग्य आहेत. सस्टेनेबल इकॉनॉमिक ग्रोथ डिमांड्स यूज ऑफ क्रिएटिव्ह पोटेन्शियल ऑफ मॅन. सो सस्टेनेबल जर का इकॉनॉमिक ग्रोथ पाहिजे असेल, यांनी अजम्पशन केलेलंच आहे. तो म्हणतो की माणसाने विचार करून वागलं पाहिजे, त्यामध्ये सर्जनशील क्षमता काय महत्त्वाची आहे त्याची. ओके, रेझिलियन्स महत्त्वाचं आहे तो म्हणतोय. त्याने अगेन यामध्ये नवनवीन टेक्नॉलॉजी आपण आणल्या पाहिजे. ॲडॅप्टेशन मिटिगेशन म्हणजेच काय की सस्टेनेबल इकॉनॉमिक ग्रोथ हवी असेल तर क्रिएटिव्ह पोटेन्शियल ऑफ मॅनचं काय झालं पाहिजे, युटिलाइज झालं पाहिजे. हे विधान काय होईल, बरोबर होईल. इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चर कॅन लीड टू द इकॉलॉजिकल बॅकलॅश. येस, एकदम खूपच मोठ्या प्रमाणात जर का तुम्ही ॲग्रिकल्चर हे केलं तर त्यामुळे काय होऊ शकतो, इकॉलॉजिकल बॅकलॅश येऊ शकतो. येस, तर त्यांनी मेन्शन केलेलंच आहे. अरल समुद्राचं त्यांनी एक्झाम्पल दिलं आहे की इरिगेटेड बघा, सोव्हिएट डेव्हलपमेंट प्लॅननुसार इरिगेटेड कॉटन कल्टिवेशन एक्सपांडेड. वॉटर स्टेट सेंट्रल एशिया लेड अ नियर डिसअफरियन्स ऑफ अरल सी. ओके, सो मग म्हणून इथे होणार सो अरल सी म्हणून इकॉलॉजिकल बॅकलॅश. सो बी बरोबर होईल. स्प्रेड ऑफ इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी कॅन ॲडवर्सली अफेक्ट द इकॉलॉजी अँड इन्व्हायरमेंट. सो इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटीचं जे काही स्प्रेड आहे ते इकॉलॉजी आणि इन्व्हायरमेंटला काय करू शकतो, आणखी मोठ्या प्रमाणात काय करू शकतो, हॅम्पर करू शकतो. द स्प्रेड ऑफ इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी कॅन ॲडवर्सली इफेक्ट द इकॉलॉजी अँड दी इन्व्हायरमेंट. ओके, हां, सो हे सुद्धा काय होणार, बरोबर होणार. ओके, हां, सो सॉरी नो, हां, तर मग इट कॅन इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटीचं जे स्प्रेड आहे, ओके, हां, दॅट कॅन आयडली तो म्हणतो आहे की काय, सो ॲडवर्सली इफेक्ट करू शकतो इकॉलॉजी आणि इन्व्हायरमेंटला. ओके, हां, मग आता याच्यामध्ये जर का तुम्ही बघितलं थोडं इथे डाऊट आहे की इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी जी आहे ती इकॉलॉजी इन्व्हायरमेंटला कशी
हे करणार, कारण तो तर प्रॉस्पेरिटीच्या सपोर्टमध्ये बोलला आहे. आयोगाने जे काही उत्तर दिलं आहे याचं ते दिलं आहे ए आणि बी पाहिजे असतं, पण आयोगाचं उत्तर काय ए ओनली. सो तिथे इथे डाऊटफुल आहे थोडं. ओके, सो इथे ए ओनली उत्तर दिलेलं आहे त्यामध्ये. पण इकोलॉजिकल ब्लॅकलॅश होऊ शकतो इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चरमुळे, हे तर बरोबर आहे तसं विधान. पण आयोगाचं उत्तर काय ओनली ए बरोबर दिलं आहे, पर्याय क्रमांक 1. हां, देन 6 बघा. विच वन ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट कॉन्स्टिट्यूट द सेंट्रल थीम ऑफ द पॅसेज. सो पूर्वी कोणतं विधान जे आहे ते दिलेल्या परिच्छेदाचं काय मुख्य मुद्दा दर्शवते. कंट्रीज विथ द ग्रेटर इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी आर बेटर इक्विप टू डील विथ द कॉन्सिक्वेन्स ऑफ द क्लायमेट चेंज. सो तो म्हणतो की कंट्रीज ज्या आहेत त्या ज्या रिच कंट्रीज आहेत त्याच्यामध्ये इकॉनॉमिक प्रॉस्पेरिटी काय चांगली आहे, त्या चांगल्याप्रमाणे इक्विप असतील इकॉनॉमिक कॉन्सिक्वेन्सला डील करण्यासाठी क्लायमेट चेंजच्या. असं कुठं एकदम त्याचा तो जरी मेन्शन असला तरी हा बघा ही सेंट्रल थीम किंवा हा मुख्य मुद्दा नाही आहे. सेंट्रल थीम पाहिजे आपल्याला. त्याला काय आहे तर विधानात्मक प्रश्न असतात आपण बरोबर घेतला तर आपल्याला काय पाहिजे मुख्य मुद्दा पाहिजे. ॲडॉप्टेशन अँड मिटिगेशन शुड बी इंटिग्रेटेड विथ द डेव्हलपमेंट स्ट्रॅटजी. सो ॲडॉप्टेशन जे आहे ओके आणि ते काही मिटिगेशन आहे ओके. सो जे ग्रीन हाऊस गॅसचं ॲडॉप्टेशन मिटिगेशन आहे या गोष्टी ज्या आहेत त्या डेव्हलपमेंट स्ट्रॅटजीसोबत काय केल्या पाहिजेत आपण इंटिग्रेट केल्या पाहिजेत. येस होऊ शकतं, त्याबद्दलच मेन पॅसेज आहे हा. रॅपिड इकॉनॉमिक ग्रोथ शुड नॉट बी पर्स्यूड बाय बोथ डेव्हलपिंग कंट्री. ग्रोथ करायला नको रॅपिड. सम कंट्रीज रिझॉर्ट ओव्हर एक्सप्लॉटेशन ऑफ नेसेसरी सेक ऑफ रॅपिड डेव्हलपमेंटसाठी काही कंट्रीज आहेत की त्या ओव्हर एक्सप्लॉटेशन करतात, हे बरोबर आहे. पण हा सेंट्रल थीम नाही. सेंट्रल थीम एकच होईल. सेंट्रल थीम काय होईल याची सेंट्रल थीम होईल ॲडॉप्टेशन अँड मिटिगेशन जे आहेत बरोबर ना. सो ते काय केले पाहिजेत आपण इंटिग्रेटेड केले पाहिजेत डेव्हलपमेंट स्ट्रॅटजीसोबत. करेक्ट. सो म्हणून प्रश्न क्रमांक 6चं उत्तर काय होणार पर्याय क्रमांक 2. सो द ऑप्शन 6 इज वॉट आन्सर ऑप्शन नंबर 2. तर विद्यार्थी मित्रांनो दुसरं एक आणखी महत्त्वाचं की जे आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्म या अनअकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरनं मी आज तुम्हाला टीच करतो आहे. तर या प्लॅटफॉर्म अनअकॅडमी हे देशातलं सगळ्यात मोठं स्टेट एज्युकेशनमधील ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. आता विद्यार्थी मित्र आपण कोरोनाच्या संकटात हे केलेलं आहे तर यांनी असे अनअकॅडमी अनेक कोर्सेस आणलेले आहेत. सो दॅट इज रिलेटेड विथ द GS आणि काय CSATचे हे कोर्सेस आहेत. सो या कोर्सेसची काही प्लस कोर्सेस आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला लाईव्ह टीच केलं जातं. सो दॅट इज आर द प्लस कोर्सेस ऑफ द लाईव्ह टीचिंग. तुम्हाला लाईव्हली टीच केलं जातं. तर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्सेस जॉईन करायचे असतील ते माझा कोड भूषण CSAT हा यूज करू शकतात. भूषण CSAT हा कोड यूज करू शकतात आणि त्याचा तुम्हाला बऱ्यापैकी काय होऊ शकतो फायदा होऊ शकतो. ओके. सो GS आणि CSATमध्ये जर का आपण बघितलं तर इथे टोटल 1 वर्षाचा त्यांचा कोर्स याची फीस 7,000 रुपये आहे आणि याच्यावर तुम्ही जर माझा कोड यूज केला तर तुम्हाला 10% डिस्काउंट भेटेल. म्हणजे हा जो कोर्स आहे तो तुम्हाला 6,300मध्येच भेटणार आहे. अगेन विद्यार्थी मित्रांनो यांचे असेच काही कोर्सेस आहेत. यामध्ये 1 मंथचा कोर्स आहे, 3 मंथचे कोर्सेस आहेत, 6 मंथचे ते कमी फीजमध्ये उपलब्ध आहे. तुम्हाला जर 1 वर्षच लावायचं असेल तुम्ही तसे कोर्सेससुद्धा लावू शकता आणि हा कोड यूज करू शकता. आणि याचे अनेक GS CSATचे असे अनेक लेक्चर्स मी प्रीचे मेन्सचे सगळे बघू शकता. तर मित्रांनो जे विद्यार्थी इंटरेस्टेड असतील ज्या लोकांना याचा फायदा होत असेल सो ते विद्यार्थी ते पुन्हा जॉईन करू शकतील. ओके. देन चला येऊयात नेक्स्ट पॅसेजला. पॅसेज नंबर 2. एज्युकेशन विदाउट अ डाऊट हॅज अन इम्पॉर्टंट फंक्शनल इन्स्ट्रुमेंट अँड युटिलिटेरियन डायमेन्शन. सो म्हणतो की एज्युकेशन जे आहे ते नो डाऊट काय आहे फंक्शनल इन्स्ट्रुमेंटल अँड युटिलिटेरियन त्याचं काय आहे डायमेन्शन आहे. दिस इज रिव्हील्ड दॅट वन आस्क्स अ क्वेश्चन व्हॉट इज अ पर्पज ऑफ एज्युकेशन. तुमचा एज्युकेशनचा पर्पज काय आहे. द आन्सर इज टू ऑफन टू एक्वायर द क्वालिफिकेशन फॉर एम्प्लॉयमेंट. सो आन्सर बरोबर आहे की काय क्वालिफिकेशन एम्प्लॉयमेंटसाठी काय क्वालिफिकेशन किंवा अपवर्ड मोबिलिटी वाईड हायर अपॉर्च्युनिटी. जेव्हा आपल्याला विचारतो की बाबा तुमचा तुम्ही जे काही एज्युकेशन घेत आहे त्याचा तुमचा उद्देश काय आहे तर आपलं उत्तर काय असतं की सोशल स्ट्रॅटामध्ये सोसायटीमध्ये उच्च पदावर जाणं, जास्त पैसे मिळवणं. ओके. सो इन्कम जास्त मिळवणं, जास्त संधी उपलब्ध करणं अशा दृष्टिकोनातनं आपण काय बघतो एज्युकेशनकडे बघतो. अँड टू मीट द नीड ऑफ ट्रेंड ह्युमन पॉवर इन डायव्हर्स फील्ड फॉर नॅशनल डेव्हलपमेंट. आणि काय की त्याच्यामध्ये काय ट्रेंड ह्युमन पॉवर आहे डायव्हर्स फील्ड ऑफ द नॅशनल डेव्हलपमेंटच्या डायव्हर्स फील्डमध्ये. बट इन अ डीपेस्ट सेन्स एज्युकेशन इज नॉट इन्स्ट्रुमेंटलिस्ट. परंतु जर का आपण डिपेंडंट याच्यामध्ये बघितलं आता फंक्शनल इन्स्ट्रुमेंट युटिलिटेरियन डायमेन्शन म्हणजे काय म्हटलं युटिलिटेरियन म्हणजे काय. सो इन जनरल युटिलिटी म्हणजेच काय त्याचं आपल्याला युटिलिटी होते आपण आपल्या स्वार्थासाठी त्याला काय करतो यूज करतो. ओके. बट एज्युकेशन हे जे आहेत हे फक्त तो म्हणतो की इन्स्ट्रुमेंट
जर आपण डीप जाऊन विचार केला एज्युकेशनबद्दल, तर हा काय फक्त एक इन्स्ट्रुमेंटलिस्ट किंवा फक्त आपला स्वार्थ साधण्यापुरता एज्युकेशन नाही घेतो, फक्त आपल्याला चांगली नोकरी देतो किंवा चांगल्या जीवनाची संधी देतो किंवा जास्त पगार देतो. दॅट इज टू से it is not justified outside itself because it led to the acquisition of the formal skill of certain desired psychological social attribute. तो अगेन आपल्याला काही मानसिक आणि काही सामाजिक अशा अनेक काही स्किल्स देतो, आपल्याला अनेक काही गोष्टी देतो की जे आपल्यासाठी काय असतात, बेनिफिशियल असतात. इट मस्ट बी रेस्पेक्टेड इन इटसेल्फ. सो म्हणून त्याचा आपण काय केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. एज्युकेशन इज दस नॉट अ कमोडिटी टू एक्वायर ऑर पजेस दॅन यूज बट अ प्रोसेस ऑफ इंटेमेबल इम्पॉर्टन्स टू द इंडिव्हिज्युअल अँड द सोसायटी. पण याचं काय आपल्या इंडिव्हिज्युअलला आणि सोसायटीला काय प्रचंड इम्पॉर्टन्स आहे. ओके, सो एज्युकेशन ही एक कमोडिटी नाही आहे. ओके, एज्युकेशन फक्त त्याच्याकडे कमोडिटी अशा मार्गाने तुम्ही बघू नका. ऑल्दो इट कॅन डज हॅव इनॉर्मस व्हॅल्यू, जरी याला काय प्रचंड इनॉर्मस काय व्हॅल्यू आहे. एज्युकेशन देन इज अ प्रोसेस ऑफ एक्सपान्शन अँड सो एज्युकेशन जी आहे ही एक्सपान्शन आणि कन्व्हर्जनची काय आहे, प्रोसेस आहे. ओके, हां. सो इन जनरल जेव्हा आपण सो स्टुडंटला काय डॉक्टर इंजिनियरमध्ये आपण कन्वर्ट करतो वगैरे, बरोबर ना. सो हे तर ठीक आहे की एज्युकेशन काय करतो की एक डॉक्टर इंजिनियर, एक विद्यार्थी त्याला तो डॉक्टर बनवतो, इंजिनियर बनतो, म्हणजे टोटल स्ट्रॅटामध्ये त्याचं उच्च पदावर तो नेतो. परंतु एकीकडे तो म्हणतो की टर्निंग आउट माइंड क्रिएशन, त्याचं माइंड क्रिएशन वाढवतो. सस्टेनेबल आणि डेव्हलपमेंट ऑफ द स्पेशल क्रिटिकल अवेअरनेस सुद्धा त्याची काय करतो, तो डेव्हलप करतो. आणि त्याचं थॉटचं इंडिपेंडन्स जे आहे ते सुद्धा काय वाढवतो, त्याचं थॉट इंडिपेंडन्स सुद्धा वाढवतो. सो ही जी आहे ही काय मोरल इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंटची काय प्रोसेस आहे. सो एज्युकेशन जी आहे ती एका प्रकारे काय, दॅट इज अ प्रोसेस ऑफ मोरल अँड इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट. ओके, हां. सो व्हॉट डज अंडरस्टँड बाय द इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यू ऑफ एज्युकेशन. सो एज्युकेशनच्या इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यूकडे जर का तुम्ही बघितलं तर एज्युकेशनला आपण काय म्हणतो की ॲज अन इन्स्ट्रुमेंटेशनच्या सेन्समध्ये बघतो. तर इन्स्ट्रुमेंटल व्ह्यू जो आहे एज्युकेशनचा तो काय आहे. सो एज्युकेशन इज फंक्शनल अँड युटॅलिटेरियन इन इज पर्पज. ओके, हां. सो इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यू म्हणजे काय, त्याचा युटॅलिटेरियन इज पर्पज आहे. हा काय इन्स्ट्रुमेंट व्ह्यू काय, एज्युकेशन मीन्स टू फुलफिल ह्युमन नीड्स. ओके, यस. सो काय की इन्स्ट्रुमेंटल व्ह्यूज काय की एज्युकेशन काय करतं, माणसाच्या काय ज्या काही गरजा आहेत ते भागवतो. हा इन्स्ट्रुमेंटल व्ह्यू आहे. द पर्पज ऑफ एज्युकेशन इज टू ट्रेन द ह्युमन इंटेलेक्ट. ह्युमन इंटेलेक्टला ट्रेन करणं हे एज्युकेशन पर्पज आहे. पण हा इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यूमध्ये येत नाही ना. प्रश्न काय की इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यू काय, बघा लक्षात घ्या. बरोबर आहे की त्यांनी लेखकाने म्हटलं आहे की पर्पज ऑफ एज्युकेशन जे काय ह्युमन इंटेलेक्ट जो आहे त्याला काय करणं, सो त्याला डेव्हलप करणं हा पर्पज आहे. पण हा इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यूमध्ये येत नाही. इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यू म्हणजे काय, ॲज अन इन्स्ट्रुमेंट एज्युकेशनला यूज करणं, म्हणजे आपल्या मानवाच्या उपयोगासाठी त्याला यूज करणं. म्हणजेच काय की फुलफिल ह्युमन नीड्स, ह्युमन नीड्सला काय करणं, फुलफिल करणं म्हणजे एज्युकेशन. हा येईल इन्स्ट्रुमेंटलिस्ट व्ह्यू. अकॉर्डिंग टू द पॅसेज एज्युकेशन मस्ट बी रिस्पेक्टेड इन इटसेल्फ बिकॉज. सो एज्युकेशनला आपण काय केलं पाहिजे, रिस्पेक्ट केला पाहिजे. एज्युकेशन शुड बी रिस्पेक्टेड इन इटसेल्फ बिकॉज. का त्याचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. इट हेल्प्स इन एक्वायर क्वालिफिकेशन फॉर एम्प्लॉयमेंट. सो एम्प्लॉयमेंट जनरेशनमध्ये एज्युकेशन काय करतो, मदत करतो. इट हेल्प्स इन अपवर्ड मोबिलिटी अँड एक्वायरिंग सोशल स्टेटस. सो सोशल स्टेटसला अरे सोशल स्टेटस किंवा तो क्वालिफिकेशन वाढवतो, पैसे आपले भेटतात. सोशल लेखकाचं मत याच्या यांनी अगेन काय सोशल स्टेटसमध्ये वाढतं. हे काय अर्थ नाही आहे एज्युकेशनचा. हे म्हणजे काय एज्युकेशन नाही, लक्षात घ्या. म्हणून आपण रिस्पेक्ट केला पाहिजे असं नाही म्हणत. लेखक म्हणतो रिस्पेक्ट का केला पाहिजे, कारण इट इज एन इनर प्रोसेस ऑफ मोरल अँड इंटेलेक्च्युअल डेव्हलपमेंट. कारण एज्युकेशन जी आहे ती आपलं मोरल आणि इंटेलेक्च्युअल लेवल जी आहे मानवाची ती काय असते, ती वाढवत असते आणि ती वाढवते. म्हणूनच आपण काय केलं पाहिजे. सो म्हणूनच आपण एज्युकेशन जी काही सिस्टीम आहे किंवा एज्युकेशन जी प्रोसेस आहे याचा काय केला पाहिजे, रिस्पेक्ट केला पाहिजे. करेक्ट. सो म्हणून 2चं उत्तर काय येणार, पर्याय क्रमांक 3 येईल. हां. सो लक्षात आलं तुम्हाला, इट इज इनर प्रोसेस मोरल इंटेलेक्ट डेव्हलपमेंट म्हणून आपण त्याला रिस्पेक्ट केलं पाहिजे. एज्युकेशन इज अ प्रोसेस इन विच. एज्युकेशन ही एक प्रोसेस आहे की ज्याच्यामध्ये काय आहे, स्टुडंट आर कन्वर्टेड इन ट्रेंड प्रोफेशनल. ज्याच्यामध्ये विद्यार्थी जे आहेत ते काय करतात, ट्रेंड प्रोफेशनमध्ये कन्वर्ट होऊन जातात. सो असं म्हणता येईल का तुम्हाला की एज्युकेशन इज अ प्रोसेस आणि त्याच्यामध्ये काय होतात, सो विद्यार्थी जे आहेत ते ट्रेंड प्रोफेशनल याच्यामध्ये कन्वर्ट होतात असं आपल्याला म्हणता येणार का, असं आपल्याला म्हणता येणार नाही. ओके. अगेन अपॉर्च्युनिटीज ऑफ हायर इन्कम, त्याच्यामुळे काय होतात, अपॉर्च्युनिटीज भेटतात हायर इन्कमच्या, म्हणून ही प्रोसेस आहे असं म्हणता येईल का आपल्याला. सो हे सुद्धा आपल्याला म्हणता येणार नाही, म्हणून दोन्ही पण काय होते चुकीचं होणार. ओके. हां. इंडिव्हिज्युअल डेव्हलप सेल्फ क्रिटिकल अवेअरनेस अँड इंडिपेंडन्स ऑफ थॉट. येस. सो एज्युकेशन ही प्रोसेस आहे, याला आपण रिस्पेक्ट केलं पाहिजे का, कारण
ती माणसाची काय डेव्हलप करते, सेल्फ क्रिटिकल अवेअरनेस आणि इंडिपेंडंट थॉट, या दोन्ही गोष्टी ज्या आहेत सेल्फ क्रिटिकल अवेअरनेस आणि थॉटचे इंडिपेंडन्स या ती काय करते, डेव्हलप करते. आणि म्हणून आपण ॲज अन एज्युकेशनला काय केलं पाहिजे, सो ही प्रोसेस होऊ शकते, हे होऊ शकतं. क्वालिफिकेशन अपवर्ड मोबिलिटी एक्वायर्ड, सो सोसायटीमध्ये वरती जाण्यासाठी अपवर्ड जाण्यासाठी एज्युकेशन हेल्प करतं असं पण आपल्याला म्हणता येणार नाही. सो 3चं उत्तर काय होणार, पर्याय क्रमांक 3. सो 3 आन्सर ऑप्शन नंबर 3 करेक्ट. सो हे होईल 3चं उत्तर, सो ऑप्शन नंबर 3 होणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या याच्या पॅसेजवरती 6 प्रश्न होते, याच्यावरती किती प्रश्न आहेत, 3च प्रश्न होते. तर अशा प्रकारे आपण आपली ही जी टफ लेवलची आणखी शीट आहे, हा जो पहिला पॅसेज हा काळजीपूर्वक वाचा. याच्यामध्ये बऱ्याच विश्लेषणावर तुम्हाला प्रॉब्लेम झाला असेल, काही प्रश्न समजले नसतील, पण ते प्रश्न टफ आहेत. की मी माझ्या परीने प्रयत्न केलेला आहे. आणि खूपदा पेपरचा इथे अशाच्या प्रश्नामध्ये खूपदा पेपर सेटर काय इमॅजिन करतो, अशा पण 1-2 प्रश्नामध्ये तुम्हाला हे होऊ शकतो, प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, तर मित्रांनो असे आपले पूर्णतः हे जे काही 15 लेक्चर्स होते हे आता संपलेले आहेत. ओके, सो कदाचित तुम्हाला बराच याचा फायदा झाला असेल. असेच आपले लेक्चर्स अटेंड करत राहा. मी आता रेग्युलरली तुम्हाला अनअकॅडमीवरती टीच करत आहे. हे माझं टेलिग्राम चॅनल आहे, CSAT_Bhushan, हे चॅनलसुद्धा काय करून घ्या, जॉईन करून घ्या. थँक्यू मित्रांनो, धन्यवाद.